पाटील साहेब काय म्हणाल, 6वा दिवस आहे, काही सरकारकडून काही संदेश आहे का? कारण आज शंभूराजे देसाई बैठक करणार आहेत काही मराठा शिष्टमंडळात. नाही, आता शंभूराजे साहेब कोणाशी बैठक करतायत मला नाही, पण मागणीची अंमलबजावणी लवकर पण अपेक्षित. मराठा समाज वाट बघतोय, मराठा समाज चौकून सगळेजण मराठ्यावर अन्याय करतात, जरा वेळी समजून घेतलं तर बरं. आता मराठा आता अन्याय सहन करण्याच्या मनस्थितीत राहिलेला नाही. संपर्क करते सरकार नाही असं नाही, परंतु आम्हाला ते मान्य नाही ना. संपर्क मान्य नाही, चर्चा मान्य नाही, अंमलबजावणी पाहिजे. आता आम्हाला अंमलबजावणीशिवाय हे आमरण उपोषण उठू शकत नाही. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की आता बस, खूप मराठ्यावर अन्याय सरकार पण करतंय आणि बाकीचे पण करायला लागले. मराठा आता अन्याय सहन करण्याच्या परिस्थितीत ना राहिला, क्षमता नाही त्याच्यात अन्याय सहन. सरकारनं वेळीच लवकर मराठ्यांच्या मागणीची अंमलबजावणी करावी. आता मराठा आता अन्याय सहन करण्याच्या मनस्थितीच्या बाहेर गेला आहे. अनेक आंदोलक मुंबईच्या दिशेने जात आहेत मंत्रालयाकडे घेराव घालण्यासाठी, किंवा वर्षा बंगला असेल, सागर बंगला असेल, त्या ठिकाणी जाणं अशा वृत्त आहेत. मला माहीत आहे, जे माहीत नाही ते मी नाही माहीत. माहीत आहे ते आहे, मग ते काय काय नाही मी माहिती घेऊन सांगतो. काल बीड बंद होता, आज जालना बंद आहे, उद्या पुन्हा संभाजीनगर बंद, राज्यभरात बंद पुकारला जातो. आता समाजाची सुद्धा सहनशीलता संपत येऊ लागलेली, समाजाला काय सांगतो? काय करणार हो दादा, समाज तरी काहीतरी लिमिट पाहिजे. अन्याय किती करावा, किती सहन करावा? एकमेव महाराष्ट्रात असे जाते, मराठ्यांची किती संयमी आहे, खूप शांत आहे, सहन करती. आता हे जर सारखाच अन्यायच करायला लागले, काय करणार? राज्याला तर आम्ही प्रोग्राम दिलेला नाही, कुठं आंदोलन करा म्हणून नाही, काहीच नाही. पण आता लोकाला दमच निघत नाही, लोकाला अन्यायच सहन व्हाय नाही. मी तरी काय करू शकतो? समाज आता स्वतः होऊन नको म्हणलं तरी जर रस्त्यावर यायला लागला, त्याला जर सहनच व्हाय नाही, अन्याय समाज काय करणार? हे अन्यायच तेवढा चाललाय, लय अन्याय चाललाय. मराठ्यांवरती प्रचंड अन्याय चाललाय, प्रचंड खूप, आणि ठरवून चाललाय, सरकारमधून ठरवून चाललाय. साहेब तुम्ही नेहमी सांगता की आंदोलकांनी सरकारच्या बाबतीत आशावादी राहावं, आपलं उपोषण आणि आपलं मागणं. तुम्हाला अजूनही आशा वाटते की सरकार संपर्क करेल आणि आपल्या सगळ्या गोष्टी? मी फक्त राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला मला म्हणून आमरण उपोषणावर बसले. आणि ही देवेंद्र फडणवीस साहेबाला संधी मराठ्याच्या मागणी सांभाळ बघणे, याच्यानंतर थोबडसुद्धा उचलता येणार नाही त्यांना. संधी दिलेली असताना काम नाही केलं ना, त्यांना थोबडसुद्धा उचकता येणार नाही, आणि कसलाच मराठा ऐकून घेऊ शकत. दोषी फडणवीस साहेबांना धरणार लोक. संधी दिलेली असून जर अंमलबजावणं करत नाही, याचा अर्थ दोषी तो आहे. मराठ्यांचा वाटोळा करायला देवेंद्र फडणवीस निघाले, हे सगळ्या पक्षातले मराठी एक जीवानं म्हणणार. जी संधी आहे त्यांना, त्यांच्यासाठी फक्त हे उपोषण का? अल्टिमेटली किती दिवस? एक दोन दिवसात करतील असे आशा आहे, बघू. एक दोन दिवसात करतायत. काल वडीभद्रीवर जो गोंधळ झाला, त्याच्यामुळं बऱ्यापैकी असंतोष दोन्ही ओबीसी मराठा समाजात, त्याचे परिणाम दिसू शकतात, तर तुम्ही काय आव्हान कराल दोन्ही समाजात? नाही नाही, मी तर रोज शांततेचं आव्हान करतोय मराठ्याला, शांत राहा. पण समोर बी पाहिजे तसं, आणि याला ओबीसी मराठा नावच देऊ ना. ओबीसी मराठ्याच्या अंगावर कवच येत नाही, मराठा ओबीसीच्या अंगावर जात. हे नाटक कंपनी थोडी, त्या भुजबळ्यांनी लावलेली नाटक कंपनी थोडी, ते करती भांडण खेळायसाठी, ते आरक्षणासाठी नाही, ते ओबीसीसाठी लढायचं म्हणून नाही येत. काही नाही, ओबीसीसाठी लढायचं असलं तर तिकडं पंढरपूरला, तिकडं आंदोलन. हे ओबीसीसाठी लढत नाहीत, हे कायसाठीच नाही ती, हे फक्त भांडण खेळायसाठी. बघा ना मराठ्यावर अन्याय किती वेळेस आले ते, आहेत ना मीडिया साक्षीला? मीडिया साक्षीला आहे का नाही खरं बोलायची का? तीन वेळेस आले ते अंतरवाली रॅली काढायला आमच्या उरावर, बोललं का कोणी त्यांना? काही अधिकारी म्हणलं प्रत्येकाला रॅल्या काढायचं, काढून द्या. तीनदा गावात येऊन गेली, या भांडण खेळा म्हणून. आम्ही नाही खेळत, याला म्हणतात मराठी. सगळ्याला सगळ्याला सारखं समज, हे जातीवादी आहेत हो,
तुम्हाला कालचं उदाहरण देतो. एकदा माग राज ठाकरे साहेब म्हणले होते, शाळासुद्धा गेला बुवा जातीवाद, शाळासुद्धा गेला बुवा. काल छत्रपतीचा झेंडा फाडण्यात आला आहे, काल मराठ्यांच्या पोरांना हाणण्यात आले. अरे बाबा, आता जातीवाद कोण करतो? त्या लेकराला तर शिकविलं होतं यांनी असं बोलायचं, आणि बाईट घ्यायला तुम्हीच होता स्वतः. त्यामुळं हे शिकविलेलं तर वाजत जातीवादच नाही. आता ह्यो जातीवाद नाही, आता समजा आम्ही नाही काही करून ते म्हणले शाळाभूत जातीवाद गेला. आणि कळवळा कोणाला आला? राज ठाकरे साहेबाला. कळवळा बघा कुडली कुठं आला, शाळापर्यंत गेला म्हणे जातीवाद. आता मला सांगा, महाराष्ट्रातले पुरोगामी विचार करणारे जेवढे काय तज्ज्ञ महातज्ज्ञ आम्ही जातीवाद करतो म्हणते मराठी जे म्हणतात ना, आमचा रस्ताच बंद केला. हे जर आम्ही केला तर तुम्ही आम्हाला काय म्हणले असते माहिती आहे का? मराठ्याने वाळी टाकले, गरीब गरीब बारकाल्या जातीला मराठ्याने वाळी टाकले, आमचा रस्तेच बदलले. बरं का देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, महान योगगुरु तज्ज्ञ छगन भुजबळ, आयुर्वेदाचार्य तो छगन भुजबळ, ऐक आता, ते जर आम्ही केलं असतं ना म्हणला असता तिच्यात मग नाकाच्या खाली आलेले आहे इथं असा थाय थायट केला असता जसं नाचे आहे. माया ओबीसीला त्रास माय बघा, आता हेच जर आम्ही केलं असतं तर आम्हाला म्हणले असते आमच्या गोरगरीब जातीला पूर्वीसारखं जाळी वाळीत टाकलं, वाळीत आमच्या लोकाला गावातून जाऊन देणार, किती मोठा अन्याय हो मराठ्यावर. आता आमचा रस्ता बंद केला जायचा आहे, आम्हाला इकडून पाटावून जा म्हणतात पाटावून येड्या बाबळीतून, आणि इकडून बरडावून जा म्हणतात बरडावून, तुम्ही गावातून नाही जायचं. जे शोषण पूर्वी झालं गोरगरीब जनतेचं पूर्वीच्या काळात बौद्धांचं त्यांचं, तसं आज मराठ्यांचं शोषण सुरू केलं आहे. गाव बंद केलं तर आम्हाला, आता आमचे रस्ते बंद केले, लेकरा बाळाला शाळा जायचे रस्ते बंद, दवाखान्यात जायचे यायचे लोकांचे रस्ते बंद, आमच्या सगळ्या अडवणूक येतात. आता उद्या एखादं मिल अडवणूक दवाखान्यात न्यायचं कुठून? हेच जर आम्ही केलं असतं मराठ्यांनी तर म्हणले असते मराठ्यांनी लोकाला वाळीत टाकलं, रस्त्यानं जाऊन देत नाही शासनाच्या, यांच्या बापाचा रस्ता आहे का? शासनाचा रस्ता केला का नाही? बघ हेच मराठ्यांनी केलं असलं याचं उत्तर द्या मला फक्त. आता हेच मराठ्यांनी केलं असतं तर किती थाय थायट झालं असतं, त्याचे नाचले असते घुंगरं बांधून पायात, हातातसुद्धा घुंगरं बांधले असते, पायात तर बांधले बांधले असते, नाकातसुद्धा बांधले असते त्यांनी घागरमाळी अशा. अन्य झाला अन्य झाला अन्य झालं ग बाया आमच्यावर. आता ग आता मराठ्याला वाळीत टाकलं पाटील साहेब, काल आता मराठ्याला मराठी केला असं म्हणले ते वाळीत टाकली सरकार आहे की हे देवेंद्र फडणवीस शाळा चालवतात का? हे छगन भुजबळ राज्य चालित हो का? आमचा रस्ता बंद केला जायचं आहे, त्या रस्त्यानं चाललं तर आमच्या लोकांना हाणायला लागली, आम्हाला दुसरे कोण रस्ते दिले ना, असेच यांना जर दिले असते तर काही ठिकाणी. आता मराठा प्रत्येक गावात एखादा अर्ध्या गावात तुम्ही येत, काही ठिकाणी मराठा बी आहे ना. आम्ही अशी वागणूक देतो का यांना? आम्ही तर दादा बाबा म्हणून चहापाणी करतो यांना, हे गावानी मिरले आमच्या रॅल्या घेऊन. आम्ही काय नाही म्हणलं, गपरा म्हणलं, घरात बसून राहा, घरात बसून राहिले आमचे लोक. आम्ही काही विरोध केला का? नाही नाही केला. आज आमचे लोक तिथून जायला यायला लागले म्हणजे रस्ताच ती राज्य महामार्ग आहे, तुम्ही त्याला जोडून राष्ट्रीय महामार्ग आहे. हे राज्य महामार्ग कोणाच्या बापाची जागिरी आहे का? मग हे जर आम्ही बंद केलं असतं तर काय म्हणले असते आमचा रस्ता बंद केला? बघा दादागिरी बघा किती हुकुमशाही आहे, ते सगळ्यात म्हणला असता झुंडेशाही, त्याचं ते तोंड ते नाचत मिचक्यात वाबाडाचं झुंडशाही. आमच्या गोरगरीबर अन्याय आहे बघा, असा कण होतो जस काय त्याला हागूट व्हाय ना खालून, असा कण होती किती अन्याय माया गरीब.
कसं करायचं ओबीसीनी? असं अर्जच काय, त्याला लिंबू द्यायला पाहिजे, लिंबू ते गळ लिंबू म्हणजे संडा संडा त्याला सांड हो जाईल बसल्या बसल्या फटकून वाजली निघली बाहेर. आता कुठं गेला हा माया मराठीचा रस्ता बंद आहे आता, माया मराठी जायचं कुठून आता? माया दोन चार लोकाला बी हाणलंय तिथं, हाणलं ना आम्ही कधी हाणलं का? नाही ना. आता सुरुवात कोणी केली? तुम्ही. शेवट मराठे करणार. पुण्याहून मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक हे मुंबईला पोहोचलेले आहे आणि दुपारी 1 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर बैठक होण्याची शक्यता देखील आहे. तुम्हाला याची काही कल्पना आहे का? नाही. पण मला काय काय पुण्यातले मराठा आंदोलक नाही ते नाही माहिती मला काय कोण आहे काय आहे आणि दुपारी 1 वाजता वर्षा बंगल्यावर त्यांची बैठक होण्याची शक्यता नाही मला. बाकी काहीच माहित नाही, फक्त शंभूराज साहेब परवा म्हणले होते आम्ही बैठक घेऊन तोडगा काढणार आहे सोमवारी, काहीच नाही काहीतरी मार्ग काढतो. बोलणार कोण तज्ज्ञ येतं काहीच म्हणलं नाही, कोण अभ्यासक येत कोण तज्ज्ञ येतं, कोणाला लोकांच्या आंदोलनाच्या जीवावर खायची सवय लागलेली कोण जाणे तज्ज्ञ म्हणलं नाही माहीत, मला माहीत नाही त्यामुळे मी बोलू शकत नाही. ते कोणाचे आहेत आमचे आहेत का पाकिस्तानहून आणले आहेत का कोणकडं अफगाणिस्तानातून आणले आहेत का छगन भुजबळचेच काही विचाराचे बसविले आहेत का देवेंद्र फडणवीस यांचे विचाराचे बसविले आहेत का आम्हाला माहीत नाही ते कोण आहेत. माझी इकडं गोरगरीब जनता तर फडणारी इकडे इकडे ते तर फडतील मागण्या करतील. हा यांना पहिल्यापासून टाळूवरचं लोणी खायचं सवय लागली कोण आहेत काहीत मला नाही. आणि सरकार बी तसल्याला जवळ करतं त्याला आम्ही काय करू शकत नाही. आज आम्हाला नाही देणे गेलं मागण्याची अंमलबजावणी पाहिजे. पाटील साहेब काल जो संघर्ष झाला त्याचे पडसाद कुठेही महाराष्ट्रात उमटले नाही. मराठा समाज ओबीसी समाज समजूत झालेला कारण त्या तो प्रकार फक्त गडीबोजरी फाट्यापुरताच मर्यादित राहिला, त्याचे पडसाद कुठेही उमटले. मी तुम्हाला कालच सांगितलं परवा सांगितलं काही हुशार आहेत तुमच्यातले ते मागुंडवची ते स्क्रिप्ट देतेतले असं बोलत तसं बोल काही जण असते थोडी सगळ्याला कळतं त्याला वाटतं मी मांजर नाही का डोळे झाकून दूध पिते त्याला वाटतं काही कळत नाही पण आहे सगळ्याला दिसत असतो तू काय करतो काय नाही वेळ जात असते येईन वेळ तो आहे दमदार तो बी हिशोब होत असतो सगळ्यात. मी तुम्हाला कालच सांगितलं होतं परवा सांगितलं ओ विषय मराठा वादच नाही आहे चांगल्या चांगल्याला कळतं गरीब धनगरांना कळतं मराठ्यामुळं आरक्षणाला धक्का लागत नाही उगाची उगं भांडण विकत घ्यायची गरज नाही. ओबीसींना वाटतंय मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या सरकारी तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे आपण आडं नाही पडत. आणि गाव लेवलवर ओबीसी मराठा वाद नाही ही नानटेक कंपनी दोन दोन जागेवर बसली आणि ही छग्याने बसलेली देवेंद्र फडणवीसचं बळ आहे यांना मणिपूर करायचं आणि ते गाव डोळ्यावर आणायचं ते गाव दुश्मन करायचं विनाकारण काही जण करून बी घेतात लय लिहून देतात भारी असं बोल तसं बोल तसं बोल चष्मा आणती खूप लय चतुर झाला आहे सध्या ते स्वतःचं सावरायचं कळा ना चतुर झालं होय मग ते आता बोलते तिथे वरूनच नाटक कंपनी ती सगळी वरून नाटक कंपनी वादाचा काय संबंध आहे वाद असता ना तर इतके मराठी चावताळे असते तुम्हाला सांगतो पुरली बी नसते जे आहे ते रिअल बोलतो मी तुम्हाला पुरली बी नसते. मी एकदा सांगितलं शांत राहायचं मराठी शांती काही करत नाही कोणी आणि करणार बी नाही हे नाटक कंपनी झाली हे पैसे काही असं किंवा पदाचे आम्ही सुद्धा केले असते हे विनाकारण हे लढते हे भांडण करायसाठी आंदोलन बस फक्त भांडण करायसाठी आंदोलन बाकी कशासाठी. यांनी इकडच्या आता सगळे गाववाळीत टाकली येतं इकडच्या गाववाळीत जाता आता इकडचे 15-16 गाव आहेत तेव्हा रस्ताच बंद केला त्यांनी. हां उद्या चला आज आमच्यावर वेळ म्हणून रस्ता बंद केला काही दिवसांनी आम्ही बंद करू शकतो ना तुमचे रस्ते मग जसाल तसं उत्तर देणार ना आम्ही तुम्हाला देणार जसाल तसं उत्तर. तुम्ही आमच्या पोरावर हात टाकला ना तरी मराठा शांत राहिला की नाही तर केवढ्या लोकांपुढं तुम्ही चटणीला पुरले नसते इतके लोक होते मराठी चटणीला बी मी शांत राहा म्हणलो तेवढ्या मराठ्यापुढं तुम्ही चटणीला पुरले नसते हाणणारे कोण येते बोकटात करून टाकला असतं तुमचा तुम्ही कुठं पळले असते ना तर टंगे धरून ओढून तुम्हाला डांबरू आपलेलं असतं देईन शांत राहा म्हणलं शांत राहिले तुम्ही आमच्या दोन चार लोकांना हाणलं ना आता डोळे गेले का महाराष्ट्रात कोण लई बुद्धिजीवी येतं जे कोण कोण हरामखोर येतं पक्षाचे दलाली खाणारी यांना दिसत नाही का आता जातीवाद कोण करतोय. आम्ही इथं शांततेत बसलो आमच्या पुढं आंदोलन बसलं जातीवाद कोण करतोय की आमचे लोक येतात जातात हाणलं कोणी त्यांनी
कोण जातीवाद करतं? ते भाडखाऊ बोलतेत ना, जातीवाद म्हणणारे ते कोण येते? पक्षाचा शेण खाणारे त्यांना दिसत नाही का मराठ्यावर किती अन्याय चाललाय? आज मराठ्याचे 16-17 गावं जाते त्या रस्त्यावर, रस्ता बंद केला, कुठं जायचं लोकांनी? शाळात कुठं जायचं? कुठून जायचं? दवाखान्यात कुठून जायचं? अडीअडचणीला कुठून जायचं? कोणाच्या बापाचा रस्ता आहे का तो? गेलाय का नाही बंद? आमचे 2-4 पोराला आणलं, आमचे जर मराठी भिडे असते तर ते इतके बेकार धुतले असते, पण मी शांत राहायचं सांगितलं राहिले. जाऊ द्या, खाल्ला आमचं 2-4 जणांनी मार, हिशोब होईल जावा व्हायचावा. पण सुरुवात कोणी केली आता? त्यांनी. शेवट आम्ही मराठे करणार आता. फक्त आरक्षण मिळू तर अंमलबजावणी होऊ तर मराठ्यांनी शांत राहा. मुंबईमध्ये जे आंदोलक आलेले आहेत मोठ्या प्रमाणात, चुना भट्टी येथे आले, त्यांचा एक आरोप असा आहे की मुख्यमंत्र्यांनी सर्वांना वेगवेगळी वेळ दिलेली आहे भेटण्याची, त्यामुळे कुठेतरी मुख्यमंत्री भेटणं टाळतील असं त्यांचं म्हणणं आहे त्या मराठा आंदोलकांना. त्या आंदोलकच मला माहित नाही कोण आहे, काय प्रश्न विचारून मला उठे ते कोण आहेत, याचा मेळ नाही. कुठून उगम झाला यांचा, याचा मेळ नाही. कोणत्या पक्षाचे आहेत का मराठीचे आंदोलक आहेत, कुठून उगम झाला आहे का, कोणत्या पक्षाच्या त्यांच्या ट्रॅपमध्ये कोणी उगम केला आहे? त्यांचं तर ट्रॅप आहे, तेच उठणार आणि तेच भेटणार. गोरगरिबाच्या मागण्या वेगळ्या आहेत, त्यांच्या कोण आहेत वेगळ्यात, मला माहीतच नाहीत कोण आहेत ते. तर मी नावं ठेवू शकत नाही आणि चांगलं म्हणू शकत नाही आणि वाईट बी म्हणू शकत नाही, मला कोणीच माहीत नाही. आणि ते मुख्यमंत्री आहेत का फडणवीस आहेत का कोण कोणाला घुमित आहे त्यांचं ते बघ. मला एक दोन दिवसाच्या आत अंमलबजावण्या पाहिजे त्या द्यावात. आणि मराठ्यावर अन्याय चाललाय ते थांबवा, नसता मराठ्याची जर सहनशीलता संपली विषय खालास तरी मराठ्याला विनंती आहे शांत राहा. माझी विनंती आहे शांत राहा, करू हिशोब दमदारा, काही नाही ते चिल्लर आहेत हो ग पैशाच्या, त्याच्या जोरावर छातडा फातडा काढीत असते ना, छातडा नाही ते आणला ते करीत असते ना, आता शेवटी जिरायचं आहे समोरच्याला दाखवायचं असेल बापाला पैसे घेतले असते काही केले असेल किंवा मग काही आमदार किंवा भामदार खाबर का दाखवायचं असेल चालले. त्यामुळं मराठ्या शांत राहा, हे काय नाही ते जरूर आहेत, शांत राहा, शेवट करू. धन्यवाद. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.